हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे राणीच्या खास किचनमध्ये। आज आपण खूपच सिंपल सोपी पण अगदी पौष्टिकतेने भरभरून असलेली रेसिपी बघणार आहोत। तर आपण आता हे ज्वारीचं आणि उडदाची डाळ असं मिक्स केलेलं पीठ घेतलेलं आहे। याला काय करायचं आहे, आपल्याला अर्धा किलो ज्वारी जर आपण घेतली तर पाव किलो उडीद घ्यायचे आहे आणि त्यात मीठ घालायचं आणि चक्कीवरून हे मिश्रण दळून आणायचं। हे झालं आपलं कळण्याचं पीठ, आपण याला कळण्याचं पीठ म्हणतो। आता हे कळण्याची भाकरी आपल्याला करायची आहे, तर त्यासाठी आपण हे पीठ घेतलंय आणि आपण ज्वारीची भाकरी जशी करतो ना तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला छान सॉफ्ट। आता हे ज्वारीमध्ये काय असतं, तर ज्वारीची भाकरी ही तीळ प्रथिनांचे प्रमाण अधिक असून पिष्टमय घटक म्हणजेच रेझिस्टंट स्टार्च, शर्करा आणि खनिज द्रव्ये अधिकतम प्रमाणात आढळतात, म्हणून ही खूप पौष्टिक असते। ज्वारीमध्ये असणाऱ्या खनिज पदार्थांचे आणि तंतुमय पदार्थांचे प्रमाण अधिक असून त्यांचा उपयोग मधुमेह आणि शरीराची जाडी कमी करण्यासाठी होतो। तसेच ज्वारीमध्ये असणाऱ्या स्टार्चचे विघटन हळूवारपणे होते, त्यामुळे मानवाचे बरेचसे आजार कमी करण्यासाठी ज्वारीचा वापर होऊ शकतो। आणि तसेच ज्या लोकांना ग्लुटेनची ॲलर्जी आहे ना, त्यांना हा प्रमुख खाद्यान्न पदार्थ म्हणून उपयोगात आणता येतो। आता याचं भाकरीच होते असं नाही, याचे खूप सारे पदार्थ होतात। आपण दशम्या करतो ना त्यावेळेसही हे पीठ टाकल्यावर त्या दशम्या खूप छान मऊ होतात। या व्यतिरिक्त ज्वारीपासून थायमिन, रायबोफ्लेविन, नायसिन ही जीवनसत्वे आणि ऊर्जा अधिक प्रमाणात मिळते। तसेच याच्यात कॅल्शियम, लोह अशा प्रकारची खनिज द्रव्ये देखील असतात। आणि ज्वारीमध्ये अधिक तंतुमय घटक पदार्थ असतात, भरपूर रेझिस्टंट स्टार्च असते, अनेक प्रकारची फायटोकेमिकल्स, न्यूट्रास्युटिकल्स गुणधर्म असल्यामुळे आपल्याला त्यापासून लो कॅलरीज अन्नपदार्थ तयार करता येतात। तर हे जे पीठ आहे हे आपण खूप छान मळून घेतलेलं आहे। अगदी 5 मिनिटं कंटिन्यू त्याला मळलं ना की इतकं छान तयार होतं आणि मग ती भाकरी पण चविष्ट लागते खायला। आता हे थोडंसं मी दाबून बघितलं, मला थोडंसं कडक वाटलं, म्हणून मी परत याला मळून घेणार आहे। हे बघा, ह्या असा हाताचा तळवा घेऊन आपल्याला हे छान भिजून घ्यायचं आहे। आता आपण याच्यात उडीद टाकतो। उडीद जर तसं बघायला गेलं तर उडदामध्ये खूप प्रमाणात प्रथिने असतात, पोटॅशियम, कॅल्शियम, आयर्न, नियासिन, थायमिन, रायबोफ्लेविन असे भरपूर प्रमाणात अमिनो ॲसिड देखील असतात। आणि उडदाचा वापर करताना त्यात शक्यतोवर ते पचनास हलके व्हावेत म्हणून ते मिक्स करून वापरले जातात, कारण उडीद हा पचनास जड आहे, म्हणून ते आपण दादरच्या ह्या ज्वारीच्या पिठासोबत मळून घेत आहोत। आता पित्त व कफ प्रवृत्तीस उडीद हितावह नाही, म्हणून त्यांनी हे ज्वारीच्या पिठात मळून खायचे। हे बघा, हे अशा प्रकारे सॉफ्ट आपण छान भिजून घेतलेलं आहे। आणि आता आपण याच्यापासून भाकरी तयार करायला घेऊयात। तर हे असं छानपैकी याचा रोल करून घ्यायचा आणि त्याचं इक्वल प्रपोर्शन्समध्ये आपल्याला ते गोळे तयार करून घ्यायचे आहेत। आपल्याला जेवढी मोठी जाडीची किंवा बारीक भाकरी हवी त्यानुसार हा गोळा तयार करून घ्यायचा आहे। आता ज्वारीच्या आहारामुळे सेलिक आजार कमी केले जातात, तसेच त्वचेचे होणारे आजार कमी करण्यासाठी ज्वारी खाद्य अन्नपदार्थाचा उपयोग होतो। मानवी पचन संस्थेतील जठरामधील आम्लता कमी करण्यासाठी हे ज्वारीची भाकरी, कळण्याची भाकरी खूप चांगली असते। तसेच हे अन्न मऊ आणि मुलायम असते आणि पचनास देखील हलके आणि सुलभ असते। रात्रीच्या जेवणासाठी तर हा बेत खूपच छान असतो आणि आता याच्यामुळे कुठल्याही प्रकारची ॲलर्जी निर्माण होत नाही आणि हे संपूर्णपणे पचवले जाते। याच्यात डायटरी फायबर एवढ्या प्रमाणात असतात की याच्याने पोटाची चरबी लगेच कमी होते, म्हणजे लठ्ठपणा असेल तर तो खूप लवकर कमी होतो आणि शिवाय पौष्टिकही असतं आणि आपण याला वन पॉट मील देखील म्हणू शकतो। काही नाही, आपल्याला हे ज्वारीचं आणि उडीद घेऊन त्याचं पीठ तयार करून आणायचं आणि भाकरी करायची आहे, खूपच छान असते। तर हिचा आपण आता हा एक गोळा करून घेतला आहे छान आणि त्याला असं हाताने दोघं हातांनी पसरवून घ्यायचा आणि थोडंसं पीठ टाकून आपल्याला तिला आता छान गोल याच्यात थापून घ्यायचे। ज्यांना थापण्यामध्ये अडचणी असतील त्यांनी ही लाटून घेतली तरी खूप छान होते। सेम गोळा आपण पीठ लावून
पाटल्यावर लाटून घ्यायचा. ती पण छान होते भाकरी. पण ही अशी केल्याने चव जास्त लागते असं मला वाटतं. तर ह्या मिश्रित पिठापासून आपण उत्कृष्ट प्रतीची भाकरी किंवा रोटी, जसं मी पाटल्यावर लाटून म्हटले तुम्हाला, तशी तयार करता येते. आणि या भाकरीची चव अतिशय उत्कृष्ट असून तिची पौष्टिकतासुद्धा वाढवली जाते. तसेच प्रथिनांची उपलब्धता वाढते, कारण याच्यात उडीद टाकलेले आहेत आपण. आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या प्रकृतीतून जे येतं, उडीद हे सगळे येतात. ते जसेच्या तसे दळलेत ना, तर त्याच्यात फायबर्स खूप प्रमाणात असतात. त्यामुळे खूप छान लागते. याच्यात आपण उडदाची डाळ देखील वापरू शकतो, पण शक्यतोवर सगळे उडीद वापरले ना, तर ते चांगलं. तर अशाच प्रकारच्या विविध अन्नधान्य मिश्रित पिठामार्फत आपण संतुलित आहार निर्माण करू शकतो. तर आपण एवढ्या जाडीची ही भाकर थापून घेतलेली आहे आणि हिला आता आपण छान तव्यावर शेकून घेणार आहोत. तर आपण तवा गरम करत ठेवलेला आहे. याची मध्यम आचेवर तवा खूप छान गरम करून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर सुरुवातीला ठेवला तरी चालेल. आणि ही भाकर अशी अलगद टाकायची आहे आपल्याला तव्यावर. जशी थापलेली आहे ना, तिला एका हाताने दुसऱ्या हातावर टाकायची उलटी करून. म्हणजे वरचा थापलेला जो भाग आहे तो खाली जाईल आणि खालचा पिठाकडचा जो भाग आहे तो तव्यावर इथे वर आला आणि आपण याच्यात त्याला आता पाणी लावून घेणार आहोत. हे पाणी असं पसरवून घ्यायचं आणि एक्सेस जे पाणी असेल ते काढून घ्यायचं. आणि सुरुवातीचे 2 मिनिटं याला आधी हाय फ्लेमवर शेकली तरी चालेल किंवा मीडियमच ठेवायची थ्रू आउट शेकेपर्यंत. ही भाकरी संपूर्ण व्यवस्थित शेकली ना, की चवीलाही खूप छान लागते आणि पचायलाही खूप हलकी जाते. जरी हिच्यात उडीद असले तरी ती पचण्यास जड राहत नाही. आता आपले 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपण हिला आता उलटी करून घेतली आहे छान. आता हिला ह्या खालच्या भागावर पूर्ण थोडंसं असं कडक होईपर्यंत आपल्याला शेकायची आहे. जवळपास 2.5 ते 3 मिनिटं त्यात जातात. असे सगळीकडनं काठ दाबत दाबत आपल्याला तिला शेकायची आहे. खेड्यागावांमध्ये अजूनही ही कळण्याची भाकर एवढी प्रचलित आहे आणि शेतातनं काम करून आल्यानंतर लोकं ही भाकरी करतात आणि तिच्यासोबत छान ठेचा किंवा ओली लाल चटणी खातात. तर त्यांना अगदी दिवसभराचं जेवढं काही त्यांचे श्रम केलेले असतात ते ह्या भाकरी थ्रू सगळे निघून जातात आणि भरून निघतात. कारण ही इतकी पौष्टिक भाकरी आहे आणि हिच्यातच सगळं आहे. कार्बोहायड्रेट्स, व्हिटॅमिन्स, प्रोटीन सगळं काही आहे. आणि खूप शॉर्टकट होतं. कधीही कंटाळा आला ना, की ही भाकरी छान केली आणि तिच्यासोबत ठेचा किंवा लाल चटणी खाल्ली की खूप छान होते. आता ही शेकून झाली आहे. हिला असे पूर्ण ब्राऊन कलरचे डाग येईपर्यंत शेकायची आणि तव्यावर देखील तुम्ही उलटी केली तर चालेल किंवा डायरेक्ट गॅसवर जरी केली तरी चालेल. आता हिच्यातनं वाफ निघते साईडला तुम्ही बघू शकतात. म्हणून ती पाहिजे तेवढी पूर्ण म्हणजे तुम्हाला फुगवून दाखवता नाही आली. हे बघा, आता हिला दाबली वाफेला तर ही छान फुगली आणि मग तिचा छान वरती जो पोपडा येतो ना, तो काढून त्याच्यावर नुसती तेल टाकून जरी मुलांना दिली तरी खूप छान लागते. कारण हिच्यात मीठ असतं आपण टाकलेलं दळणाच्या वेळेस. तर ही अशी भाकरी तयार झाली आपली. आता आपण याच्यासोबत ही लाल चटणी करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण ह्या कोरड्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या काश्मीरी लाल मिरची आहेत. बेडगी मिरची आपण ज्याला म्हणतो. याच्यात गरम पाणी टाकलेलं आहे आणि यांना 10 मिनिटं आपण अशाच भिजू देऊ. 10 ते 15 मिनिटं छान भिजू द्यायच्या. मग त्या नरम होतात. आता ह्या लाल मिरचीमध्ये कॅप्सेसिन असतं. हे कॅप्सेसिनमुळे लठ्ठपणा कमी करण्यासाठी आणि धमन्यांमध्ये रक्तप्रवाहाला नियंत्रित करण्यात सेल्युलर आणि आण्विक तंत्रामध्ये काम करतं हे कॅप्सेसिन. आणि यात मायक्रोबियल विरोधी गुण आतड्यांच्या मायक्रोबायोगटात बदल करून अप्रत्यक्षपणे व्यक्तीचे जीवनमान देखील वाढवतात. तर ही भिजलेली आहे छान आणि ही मिरची आपण त्यात टाकून घेतली आहे. चवीपुरतं आपण यात मीठ टाकणार आहोत. आणि आता याच्यात आपल्याला गूळ टाकायचा. आता गुळामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि लोह तसेच जस्त आणि तांबे यांचे प्रमाण देखील जास्त असते.
जे व्हिटॅमिनमध्ये प्रामुख्याने फॉलिक ॲसिड आणि बी कॉम्प्लेक्स सारखी जीवनसत्वे असतात. म्हणजे ज्याचा अर्थ असा की गुळ हा एक ऊर्जेचा चांगला स्रोत आहे. तसेच पौष्टिक कमतरता देखील पूर्ण करतो. ही आपण छान खूप सारी कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीरमध्ये अँटीसेप्टिक, अँटीऑक्सिडंट गुण असतात, जे तुमच्या त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहेत. यामध्ये व्हिटॅमिन सी असून तुमच्या फ्री रॅडिकल्सशी लढण्यास याची मदत होते. आणि एजिंगची लक्षणं दिसत असल्यास ना, कोथिंबीर नक्कीच खायची. आता आपण याच्यात हा लेमन म्हणजे लिंबाचा रस टाकून घेणार आहोत. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी खूप असतं आणि याच्याने खूप साऱ्या आपल्या ज्या काही कमतरता असतात शरीरामध्ये त्या भरून निघतात. आणि कुठल्याही फंगल इन्फेक्शन म्हणा, यावर कोथिंबीर, लिंबू हे खूप चांगले असतात. आता आपण हे असंच मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. गरज वाटल्यास तुम्ही हे मिरच्या भिजवलेलं जे पाणी आहे तेच टाकून हे बारीक करून घेऊ शकता. आता हे अगदी एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आपल्याला याची. यात थोडं हे भिजवलेल्या मिरच्यांचंच पाणी मी टाकलेलं आहे. किंवा नाही टाकलं तरी चालतं, कोणाला घट्ट आवडत असेल तर, कारण मिरच्यांमध्ये ऑलरेडी पाणी असतं. पण आम्हाला घट्ट आवडत नाही म्हणून मी हे पाणी परत टाकते अजून थोडंसं. आणि परत याचं ग्राइंड करून काढून घेणार आहे. याचबरोबर ह्या कळण्याच्या भाकरीबरोबर ठेचा देखील खूप उत्तम असतो. मिरच्या भाजून त्यात थोडे शेंगदाणे, लसूण आणि अद्रक टाकलं, खूप सारी कोथिंबीर टाकली की त्याला खलबत्त्यात छान ठेचून घ्यायचा आणि तो ठेचा ही कळण्याची भाकर तेल टाकून खूप छान लागतात. ही कळण्याची भाकर नुसतं तेल टाकून जरी खाल्ली ना तरी इतकी चविष्ट असते आणि पोट देखील भरतं. तर ही अशा प्रकारे आपण लाल, गोड, आंबट चटणी बनवून घेतलेली आहे. ही तर खूप उत्तम लागते. ही चटणीचा फायदा असा आहे की ठेच्यावर तरी आपल्याला तेल टाकावं लागतं. मग ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे ना, त्यांनी ही चटणी जर खाल्ली तर हिच्यावर तेलाची देखील आवश्यकता नसते. ही चटणी नुसती भाकरीसोबत जरी खाल्ली तर खूप छान लागते. तर हा असा आपला छान कांदा, मिरची, लाल, गोड, आंबट चटणी आणि कळण्याची भाकरीचा बेत तयार आहे. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा आणि बघा 1 महिन्यातच तुमच्या वजनामध्ये तुम्हाला एवढा फरक जाणवेल. आठवड्यातून जास्त नाही, 3 ते 4 वेळेस जरी तुम्ही केली रात्रीच्या जेवणाला तरी खूप छान आहे. थँक यू.